गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या सातपूर बसस्थानकाचं काम मार्गी लागलंय. 8 एप्रिलला मंत्री गिरीश महाजन आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत बसस्थानकाचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. वाढत्या शहराची गरज लक्षात घेता तत्कालीन आमदार नितीन भोसले यांच्या प्रयत्नातून सातपूरला लांब पल्ल्याच्या बसस्थानकाचं काम सुरू झालंय. मात्र 2014 निवडणुकीत आमदार म्हणून सीमा हिरे निवडून आल्या आणि या बसस्थानकाचं काम रेंगाळलं. गेल्या 10 वर्षापासून अतिशय संतगतीने चाललेल्या कामामुळे या ठिकाणच्या प्रवाशांचे हाल बघायला मिळत होते. यामुळे विविध संघटना पक्ष यांनी वारंवार हे बसस्टँड खुलं व्हावं यासाठी आंदोलन केलं. मात्र आता हे बसस्थानक पूर्णत्वास आलं असून 8 एप्रिलला मंत्री गिरीश महाजन, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. शनिवारी नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे तसंच भाजप पदाधिकाऱ्यांनी बसस्टँडची पाहणी केली. याबाबत आमदार सीमा हिरे यांनी अधिक माहिती दिली. 8 तारखेला आदरणीय गिरीशभाऊ महाजन, त्याचबरोबर प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे या दोघांच्याही हस्ते या बसस्टँडचं उद्घाटन करणार आहोत. त्याच्या पाहणी करता, त्याच्या तयारी करता आज आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. बऱ्याच दिवसापासून सातपूरकरांची, नाशिककरांची मागणी होती की हे बसस्टँड लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही ही 8 तारीख इथे फिक्स केलेली आहे आणि लवकरच सातपूरकरांच्या सेवेत हा बसस्टँड लवकरच अर्पण होईल एवढं मी या निमित्ताने सांगतो. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.